तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरची चटणी। त्यासाठी लागणारी सामग्री, इकडे आपण कोथिंबीर एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कांदा, हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट, लिंबू, जिरं आणि लसूण। त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, मिरची, कांदा, लसूण आणि जिरा। आता यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळायचा आहे, चवीनुसार मीठ, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट। आता हे आपण जाडसर मिक्सरला लावून घेऊ। आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे। कढीपत्ता तडतडला की आपल्याला त्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेली चटणी टाकायची आहे। आता आपल्या चटणीला चांगला तडका बसलेला आहे आणि आपली कोथिंबीर चटणी सर्व करायला रेडी झालेली आहे। तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।